जिल्ह्यात पालकमंत्री व स्थानिक आमदार नितेश राणे यांच्या वरदहस्तानं बेनामी ठेकेदारी सुरू आहे। भाजपला 10% द्या आणि कसंही काम करा असाच अजेंडा जिल्हाभर सुरू आहे। त्यामुळे सर्वत्र निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत। भुईबावडा घाटही त्याचंच उदाहरण आहे, अशी टीका ठाकरे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख तुषार नाईक यांनी सत्ताधाऱ्यांवर केली आहे। नाईक यांनी भुईबावडा घाटात कोसळलेल्या संरक्षण भिंतीची पाहणी केली। रात्रभर कोसळत असलेल्या पावसामुळे ओरोस ख्रिश्चनवाडी येथे पुन्हा पाणी भरू लागलंय। घरांमध्ये पाणी येत असल्यानं नागरिक आधीच जागृत झाले, तर प्रशासन या ठिकाणी आधीच उपस्थित झालंय। एनडीआरएफची टीमही दाखल झाली होती, तर कुडाळ प्रांत तहसीलदार आदींसह जिल्हा प्रशासन तात्काळ या ठिकाणी हजर झाले होते। कणकवली तालुक्यातील आशे गावातील खालचीवाडी येथील भातशेतीत गड नदीला आलेल्या पुराचं पाणी घुसलंय। गावचे ग्रामदैवत गांगोभैरी मंदिराकडे गड नदी फुटल्याने ही परिस्थिती निर्माण झाली आहे। गेली काही वर्ष येथील ग्रामस्थांची नदीतील गाळ उपसा करण्याची मागणी सातत्याने प्रशासनाकडे केली आहे, मात्र त्याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्यामुळे पुराचं पाणी घुसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय। त्यामुळे खालचीवाडी येथील 30 ते 35 घरांचा संपर्क तुटला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे।